नमस्कार, मी भूषण करंदीकर. आपण पाहत आहे झी 24 तास. रहा एक पाऊल पुढे. सुखवार्तामध्ये आपलं स्वागत. नाताळ म्हटला की आठवतो तो सांता बाबा. मुंबईत सध्या कडाक्याची थंडी पडली आहे आणि अशा थंडीत रस्त्यावरून एक सांताक्लॉज फिरतोय. पाहूया तो नक्की काय करतोय. थंडी पडली की कुठून तरी दूरवरून सांताक्लॉज येतो आणि ज्याला जे हवं ते गिफ्ट देऊन जातो. तसाच हा मुंबईतला जय होलमुखे. रोजीरोटीसाठी अनेकांना मुंबईचा मोठा आधार वाटतो. डोक्यावर हक्काचं छप्पर नसणारे अनेक जण मुंबईत राहतात. ऐन डिसेंबरची थंडगार रात्र कुडकुडत रस्त्यावर काढावी लागते. अशा सगळ्यांना जय उबदार कपडे पुरवतो. जय महाविद्यालयात शिकतो. त्यांना एकदा असंच थंडीत कुडकुडणारे लोक पाहिले आणि त्यांच्यासाठी काहीतरी करायला हवं म्हणून त्यानं या लोकांना पांघरूण पुरवायला सुरुवात केली. जर रस्त्यावर राहणाऱ्या कुणाला अशा उबदार कपड्यांची गरज असलेल्या व्यक्ती दिसल्या तर ते जयला फोन करतात. मग जय संबंधितांपर्यंत गरम कपडे पुरवतो. मी माझ्या चाळीमध्ये जे लोक राहतात ना त्यांच्या पर्सनली घरी जातो. मी घरी जातो त्यांना सांगतो की ना ताई काही जुने कपडे असतील तर तुमची काढून ठेवा, मला गरीबांना द्यायची आहेत, माझी खूप इच्छा आहे. तर ना काही लोक देतात जुने कपडे वगैरे देतात. मग ना आता बुधवारी माहीम चर्च आहे ना, माहीम चर्च आहे तर बुधवारी ना हे भेटतं म्हणजे ना तिकडे ना कमी स्वस्तात कमी भेटतात. म्हणजे ना फर्स्ट टाईम यूज अँड थ्रो केलेली लोकांनी ना तिकडे देतात. ते लोक विकतात 50-50, 60-60 रुपयाला. ते मी जाऊन विकत घेतो. मुळात जयची आर्थिक परिस्थिती बेताचीच. अगदी 10x8 खोलीत तो राहतो पण तरीही दुसऱ्यांसाठी काहीतरी करायला हवं असं त्याला मनोमन वाटत. गरिबांसाठी उबदार कपडे विकत घेण्याएवढी जयची ही परिस्थिती नाही. कुणाकडे असे उबदार कपडे किंवा पांघरूण असतील तर ते आणून द्यावेत असं आवाहनही तो करतो. ज्याला गरिबांना उबदार कपडे देण्याची इच्छा आहे त्यानं जयच्या 7039221290 या क्रमांकावर फोन करावा आणि त्याला कपडे नेऊन द्यावेत असं आवाहन त्यानं केलंय. त्याचबरोबर या कामात जय त्यांच्या मित्रमैत्रिणींचीही मदत घेतो. त्यांना 7 दिवसापूर्वी पोस्ट टाकली. 7 दिवसापासून ते आतापर्यंत 750 कॉल आले मला. 750 कॉल आल्याच्या नंतर 70% कॉल याच्यासाठी आले की ना ही बातमी खरी आहे का, तुम्ही असं लोकांना देता का. मी बोललो हो खरी आहे. लेडीज चालत तर हो ताई खरी आहे बोलतो मी. त्याच्यानंतर ना मग ना 20% ना अशा लोकांचा फोन आला की ना संस्थांचा फोन आला, खूप संस्थांचा बोलले की आम्हाला जॉईंट व्हा. लोकांनी पुढे ना आपापल्या विभागामध्ये ना त्यांनी पण हे केलं पाहिजे जेणेकरून ही तरी गरज पूर्ण होईल, त्यांची एक तरी गरज पूर्ण होईल. जय होलमुखे आमच्या इथे स्थानिक आहे. हा गेले 4-5 वर्ष आदिवासी पाड्यामध्ये. त्याच्यानंतर आता त्यांनी 15-20 दिवसामध्ये ठरवलं की मुंबईसारख्या विभागात पण आपण हे सुरू करावं. तर त्याने लोकांच्या घरी जाऊन म्हणजे चाळीतली लोकं आहेत म्हणजे तेही लोकल आहेत, स्थानिक लोक मिडल क्लासवालेच आहेत, त्यांच्याकडनं त्यांनी चादरी, कोणी चादरी दिल्यात, कोणी कपडे दिलेत, लहान मुलांचे कपडे आहेत, पुरुषांचे कपडे आहेत, लेडीजचे कपडे आहेत, असे ते सगळे जमा करून तो सर्वांना गोरगरिबांना वाटत आहे. त्याचा व्हॉट्सअपवरती नंबर जो आज दिलेला आहे तरी तो नंबर बघून सगळ्यांनी त्याला फोन करून एक पाऊल पुढे मदतीचा हात पुढे करण्यात यावा हीच माझी इच्छा आहे. सध्या कडाक्याची थंडी आहे. ज्यांच्या डोक्यावर हक्काचं छप्पर आहे ते भाग्यवानच आहेत. पण अनेक जण मुंबईच्या रस्त्यांवर असेच कुडकुडत जगतायत. आपणही त्यांच्यासाठी खारीचा वाटा उचलू शकतो. प्रशांत अंकुशरावसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, मुंबई. डोंबिवलीजवळच्या खुणी गावातल्या विशेष मुलांनी ख्रिसमस साजरा केला. एरवी या मुलांशी कुणी विशेष खेळायला येत नाही, त्यांना खेळायला घेत सुद्धा नाही, पण तिथे सांता आला आणि या मुलांचा नाताळ आनंदात साजरा झाला.
डोंबिवली जवळच्या खुणी गावातल्या घरकुल मध्ये राहणाऱ्या विशेष मुलांनी ख्रिसमस आनंदात घालवला. या विशेष मुलांसाठी पुढाकार घेतला तो हेल्पिंग हँड या संस्थेनं. खुणी गावातल्या अमेय पालक संस्थेचं एक घरकुल. या घरकुलात राहतात ही विशेष मुलं. ही विशेष मुलं समाजापासून लांबच त्यांच्या वेगळ्याच दुनियेत वावरत असतात. याच मुलांना खाऊ वाटण्यासाठी आनंद देण्यासाठी सांताक्लॉज आला आणि या मुलांचा दिवस धमाल होऊन गेला. तुम्ही या फक्त जेवढ्या नंबर्स मध्ये असाल या त्यांच्यावर काही वेगवेगळे आपण ऍक्टिव्हिटीज गेम्स वगैरे घेऊ आणि त्यांना त्याच्यात जास्त आनंद असतो की लोक आमच्याबरोबर आलेत, आमच्यावर बसतायत, खेळतायत, आम्हालाही त्यांचा एक भाग समजतात आणि एक आनंद मिळतो त्यांना त्याच्यातच. त्यांच्या मनामध्ये त्यांच्या तो दिवस विशिष्ट असतो, तो उपक्रम असतो, तो सण असतो. पण आमच्या मुलांच्या दृष्टीने ही काही त्यांच्या मनामध्ये कन्सेप्ट नसते, परंतु आपल्याला भेटायला हे कोणीतरी आलेले आहेत, आपल्याशी ते बोलतायत, आपल्याशी ते खेळतायत आणि म्हणून ते त्यांची मनाची अवस्था ते उत्फुल्ल असतात. सांताक्लॉज आला तो चॉकलेट खाऊ खेळणी घेऊन. या विशेष मुलांना भावना शब्दात व्यक्त करता येत नव्हत्या, पण त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव सगळं काही सांगत होते. या आनंद सोहळ्यानं या मुलांच्या पालकांना जास्त आनंद झाला. आजबाईंबरोबर फुटबॉल खेळलो, संगीत खुर्ची खेळलो आणि त्यांचा बाबा आला होता, चॉकलेट वाटली. बाकी त्यांना काहीही एक्सपोजर नाहीये. So it's really nice. I was so happy to see Santa Claus here today. Really nice. I'm sorry for being so emotional, but I think they really enjoy. Kids really enjoy. या विशेष मुलांना कोणत्याही भेटवस्तूपेक्षा महत्वाचा असतो तो खूप सारा आनंद. कारण या मुलांना हवी असते तुमची साथ, तुमचा थोडासा वेळ आणि त्यांच्या सोबतचे काही क्षण. तेच देण्याचा प्रयत्न हेल्पिंग हँडनं केला. विशाल वैद्य, झी मीडिया, डोंबिवली. अनाथाश्रम म्हणजे थोडी कारुण्याची किनार असलेलं ठिकाण असं समजलं जातं. पण पिंपरी चिंचवड जवळ असलेल्या आकुर्डी इथे एक अनाथाश्रम लहान मुलांचं आजोळ झालंय. वैद्य खडीवाले यांनी स्थापन केलेल्या अनाथाश्रमाची पाहूया ही कथा. अंगणात खेळत असलेली ही रोशनी, तिच्याच सोबत खेळत असलेला हा पार्थ, पिंपरी चिंचवड जवळच्या आकुर्डी इथे आधार या अनाथाश्रमात खेळत असलेली ही मुलं. अनाथाश्रम म्हटलं की खरं तर एक उदास असं चित्र बहुसंख्यांच्या डोळ्यासमोर उभं राहतं, पण आकुर्डीच्या आधार संस्थेत शिरल्याबरोबरच आपल्याला वेगळं चित्र दिसतं. केवळ संस्था म्हणून नाही तर अनाथ मुलांचं आजोळ म्हणून ही संस्था कार्य करते. पुण्याचे नामवंत वैद्य खडीवाले यांनी या संस्थेची स्थापना 1991 साली केली. या संस्थेतून आत्तापर्यंत तब्बल 92 मुलं दत्तक गेली आहेत. सेवाभावी वृत्तीने काम करणारे संचालक, कर्मचारी, काउन्सिलर्स यांच्यामुळे संस्थेचं काम सुरू आहे. या संस्थेमध्ये पहिलं मूल दाखल झालं ते आता 25 वर्षाचं होईल जवळजवळ, आणि त्या म्हणजे मुलगी होती ती, आणि तिचं आता लग्न होऊन सुद्धा 2 वर्ष झाली आणि ती तिच्या सासरीसुद्धा खूप सुखात आहे. आणि ज्यावेळेला आमचा मागच्या वर्षी मेळावा झाला त्यावेळेला आम्ही या मुलांना जेव्हा संवाद रूपाने बोलतं केलं त्यावेळेला तिने सांगितलं की मला आता 3-3 आईवडील आहेत. एक माझे जन्मदाते आईवडील, दुसरे माझे ज्यांनी मला दत्तक घेतलं ते, आणि आता माझे सासू सासरे. संस्थेच्या आवारात शिरल्याबरोबरच इथली स्वच्छता नीटनिटकेपणा लक्षात येतो. बालकांचा आहार, त्यांचं लसीकरण, त्यांना लागणारे औषधोपचार यासाठी पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरातले नामवंत डॉक्टर्स मदत करतात. मुलांच्या दैनंदिन गरजा देणगी स्वरूपात मिळालेल्या वस्तूंमधून पूर्ण केल्या जातात. मुलांचे कपडे, त्यांची राहण्याची खोली अत्यंत स्वच्छ असणं यावर कटाक्ष असतो. संस्थेकडे हे आई वडील आम्हाला बाळ हवंय असं म्हणतात त्यावेळेलाच त्यांची मानसिक तयारी झालेलीच असते, आणि त्यांना आम्ही नंद यशोदा म्हणतो. कारण ही सोपी गोष्ट नाही आहे की दुसऱ्याचं मूल आपलं म्हणून स्वीकारायचं आणि ते आपलं म्हणूनच वाढवायचं आहे, तर ते खरे नंद यशोदा असतं. गेली 27 वर्ष सुरू असलेल्या या संस्थेतून आता कारा या शासकीय एजन्सीतर्फे बालकं दत्तक दिली जातात. संस्थेतून दत्तक घेतलेल्या बालकांचा आणि त्यांच्या पालकांचा इथे विशिष्ट कालावधीनंतर मेळावा भरवला जातो. पालकांना आणि बालकांना गरजेनुसार समुपदेशन, मार्गदर्शनही केलं जातं. परिस्थितीमुळे आपल्या कुटुंबापासून वेगळं झालेल्या या बाळांची कोणतीही आबाळ होऊ नये याची काळजी घेणारं आजोळ, अशीच ही संस्था म्हणजे आधार. बाळाच्या आगमने सरली सारी भ्रांती,
बाळाच्या आगमने सरली सारी भ्रांती, सुखसमाधाना पोहोचणार नव्हती क्षती, सुखसमाधाना पोहोचणार नव्हती क्षती. सगळे सोयरे साऱ्यांना मिळाली पदोन्नती, सगळे सोयरे साऱ्यांना मिळाली पदोन्नती. जगणे म्हणजे काय, जगणे म्हणजे काय, याची आली प्रचिती. कैलासपुरीसह अमित भिडे, झी मीडिया, पिंपरी चिंचवड. आता सुखवार्तामध्ये बातमी नागपूरमधून. एक वेळच्या अन्नासाठी ज्यांचा संघर्ष सुरू असतो त्या मुलांना शिक्षणाची ओळख व्हावी म्हणून नागपुरातले काही जण एकत्र आले आणि सुरू झाली फुटपाथ शाळा. या शाळेत मोठमोठे डॉक्टर, इंजिनियर ज्ञानदानासाठी येतात. गरीब आणि वंचित मुलांना मुख्य प्रवाहात आणण्याची ही सगळी तळमळ आहे. नागपूर रेल्वे स्टेशनच्या संत्रा मार्केट परिसरात जमलेल्या या सगळ्या उमलत्या कळ्या अंगावर फाटलेले कपडे, मळकट चेहरे यांच्या घरात दोन वेळच्या जीवनाची भ्रांत, तिथं शिक्षणाची गंगा कुठून पोहोचणार, हे सगळे फुटपाथवर भीक मागून जगतायत. छोट्या छोट्या वस्तू विकून पोट भरतायत. त्यांना शिक्षण देण्यासाठीचा पैसा येणार कुठून? म्हणूनच उपाय या संस्थेनं पुढाकार घेतला आणि संत्रा मार्केटमध्ये ABCD सुरू झाली. फुटपाथ शाळा म्हणजे ही अशी आहे, जे मुलं भीक मागतात, फुटपाथवर राहतात, ज्यांना राहायची जागा नाही आहे, एक डेरा करून, कुंभा करून हे राहतात, त्यांपर्यंत आपल्याला शिक्षण पोहोचायचा हा प्रयत्न असतो याचा उपाय NGOचा. उपाय संस्थेच्या या प्रयत्नांना साथ देण्यासाठी नागपुरातले अनेक जण आपणहून पुढे आले. विविध क्षेत्रात काम करणारे, नोकरी करणारे 70 स्वयंसेवक पुढे आले आणि 350 विद्यार्थ्यांची फुटपाथ शाळा सुरू झाली. मी या संस्थेमार्फत असं करतो की जे मुलं कधी शाळेत जात नाही, जसे फुटपाथवर राहतात, आपण बघतो की सिग्नलवर भीक वगैरे मागतात किंवा जसं कोणत्या दुकानामध्ये बाल मजुरी टाईप करतात, तर हे जसं कानूनच्या अगेन्स्ट आहे, त्यामुळे आम्ही यांना एक शिक्षण देऊन त्याच्यानंतर हे जसं की या शिक्षणाच्या आधारे समोर जाऊन हे स्वतःसाठी उदरनिर्वाह करू शकतात. गरिबांच्या घरात ज्ञानाचा दिवा लावण्याचं काम या शाळेत सुरू आहे. आता या मुलांनाही शिक्षणाची गोडी वाटायला लागली आहे. बहुत फायदा हुआ, पढ़ाई फायदा हुआ हमारा, मतलब अच्छा लग रहा है थोड़ा थोड़ा, मतलब ऐसे ही रहते थे घर पे. आप थोड़ा पहले क्या नहीं आता था, यहाँ पे आने के बाद क्या सीखने को मिला आपको? आप गणित, आप पाड़ा सीखते हैं, गणित सीखते हैं, मैथ सीखते हैं, हिंदी सीखते हैं, इंग्लिश, सब गुणाकार. हम रोड पे रहते हैं, हमारी माँ झूमर बनाती, किचन बनाती, काम करती, खाना वही बनाते हैं, यहाँ पढ़ने आते हैं, शाम को स्कूल में 7 बजे चले जाते हैं. पके आम खाए, जीवन तिना टहनिया पेड़ों की, हम आया को मजा आया हमको नानी जी के गांव में, सुबह शाम पकवान मिठाई नानी जी है रोज खिलाती है, गु का कहानी मोजू प्यार से हमें सुनाती, मानो जाता खुशबू जैसा नानी जी के गांव में. ही मुलं शाळेत येत नाहीत म्हणून शाळाच त्यांच्या दारी आली आहे. या सगळ्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न उत्तम आहे, मात्र त्यासाठी आणखीन काही स्वयंसेवक पुढे यायला हवेत. अमर काणे, झी मीडिया, नागपूर. समाजात अनेक जण असे आहेत ज्यांच्यासाठी दोन वेळचं जेवणही मिळणं कठीण आहे. अशा सगळ्यांसाठी कोणीतरी कुठेतरी उभं असतं. म्हणूनच अनेक जण भरल्यापोटी झोपू शकतात. सांताक्लॉज एक दिवस येऊन आनंद वाटतो, पण अशा अनेक संस्था, अनेक व्यक्ती कायम स्वरूपी अनेकांचा आधार म्हणून उभे असतात. रोटी बँक, कपडा बँक आणि रोजगार प्रशिक्षण देणारं हे औरंगाबादचं हारून मुकाती इस्लामिक सेंटर. नावात जरी इस्लामिक असलं तरी या ठिकाणी सगळ्याच समाजातल्या गोरगरिबांसाठी सुविधा आहे. शहरातल्या गरिबांची भूक भागवणं हा या रोटी बँकेचा उद्देश. या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक गरजूला इथं पोटभर अन्न दिलं जातं, तेही मोफत. अनेक लोक या बँकेत अन्नदान करतात. मोठमोठ्या कार्यक्रमात उरलेलं अन्न या रोटी बँकेत आणून दिलं जातं. ते अन्न चांगल्या पद्धतीनं साठवलं जातं आणि गरजूंना दिलं जातं. कुणी उपाशी झोपू नये म्हणून ही रोटी बँक काम करते. लोकांची भूक भागवल्यानंतर याच संस्थेनं कपडा बँकही सुरू केली. या बँकेत तुमचे वापरात नसलेले कपडे धुऊन आणि इस्त्री करून आणून द्यायचे. सगळ्या वयोगटातले कपडे इथं स्वीकारले जातात, त्यानंतर गरजेनुसार आबालवृद्धांना पुरवले जातात.
हे चांगलं जेवण वाटतं, मस्त वाटतं. मला तर वाटतं इथं मी काही लावलं मला तर बरं होईल, मी काही करीन थोडंफार. मला लावलं कामाला तर बसल्यापेक्षा. तरी मी पहिले झाडीच होते बरं का, ती आपा होते, मामन होते. ते आपला म्हणजे आपण मी झाडते, जाऊ दे आपण म्हणजे झाड पाहिजे जाऊ दे. कपडे जो लागे हरून कच्ची घ्या जमा करते ह्या, तो बिचारे वो गोर गरीब को मदद करते, हम भी लाके देते जो बचे कपड़े लाके जमा करते. साल भर से चालू है हमारा देना लेना, बिचारे बहुत अच्छे है. फक्त रोटी आणि कपड्यावरच या संस्थेचं काम थांबलं नाही, तर आयुष्यात महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं म्हणून महिलांना स्किल डेव्हलपमेंट प्रशिक्षण सुद्धा दिलं जातं. मुलींना संगणक हाताळण्याचंही प्रशिक्षण दिलं जातं. त्याचबरोबर कपडे शिवणं, मेहंदी काढणं अशा विविध गोष्टी मुलींना शिकवल्या जातात. स्टुडंट पण चांगलेत आहे इथे, आणि सगळे टीचर सर मॅडम आम्हाला चांगल्या प्रकारे सांगतात, नाही समजलं तर परत परत सांगतात. आणि सगळे इथे पूर्ण सण सेलिब्रेट केले जातात, दिवाळी असो किंवा ईद असो, कोणतेही सण इथे साजरे केले जातात. समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो ही जाणीव सतीश वायकोस, युसुफ मुकाती या दोघांना झाली आणि त्यातूनच ही संस्था उभी राहिली. कोणी मदत केली तर उत्तमच, नाही तर हे दोघं स्वतः गरिबांच्या जेवणाची व्यवस्था करतात. रोज 700 ते 800 लोक 2 वेळेचं जेवण घेऊन जातात आणि कपडा बँकेमध्ये 350 ते 400 लोक कपडे घेऊन जातात आणि लोक भरपूर लोक इथं कपडा आणून देतात, घरचा कपडा आणून देतात. ते आम्ही त्याचे वाटप गरीब लोकांना करत राहतो, गरजू लोकांना करतो. या सगळ्या कामासोबत आता इथं गरिबांसाठी चाय पे शादी ही संकल्पनाही राबवली जाते. या अंतर्गत स्वस्तात गरिबांची लग्न लावली जातात. त्याचबरोबर पिण्याचं स्वच्छ पाणी पुरवण्यासाठीही संस्थेनं पुढाकार घेतलाय. ख्रिसमस निमित्त या रोटी बँकेनंही केक कापून आनंद साजरा केला. खऱ्या अर्थानं असे लोक गोर गरिबांचे सांता क्लॉज आहेत, जे 12 महिने गरिबांना आनंद वाटत फिरतात. विशाल करोळे, झी मीडिया, औरंगाबाद. भारतरत्न आणि माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचा आज 93 वाढदिवस. राजकारण, सत्ता याच्या पलीकडचं ते व्यक्तिमत्व. उत्कृष्ट संसदपटू, कुशल नेता, याही पलीकडे कवी मनाचा संवेदनशील नेता अशी त्यांची ओळख. अटलजींनी त्यांच्या भाषणांनी अनेक सभा संसद गाजवली. राजकीय नेत्यानं कसं असावं, त्यांना सत्तेच्या मोहात कसं नसावं याचं अटलजी उत्तम उदाहरण. आज सुखवादामध्ये अटलजींचं हे गाजलेलं भाषण. मुझ पर आरोप लगाया गया और यह आरोप मेरे हृदय में घाव कर गया. आरोप यह है कि मुझे सत्ता का लोभ हो गया है और मैंने पिछले 10 दिन में जो कुछ किया है वो सत्ता के लोभ के कारण किया है. अभी थोड़ी देर पहले मैंने उल्लेख किया कि मैं 40 साल से सदन का सदस्य हूं. सदस्यों ने मेरा व्यवहार देखा है, मेरा आचरण देखा है. जनता दल के मित्रों के साथ मैं सत्ता में भी रहा हूं. कभी हम सत्ता के लोभ से गलत काम करने के लिए तैयार हैं. मैं नाम नहीं लेना चाहता, मैं शरद जी का भी नाम नहीं लेना चाहता, लेकिन पार्टी तोड़कर सत्ता के लिए नया गठबंधन करके अगर सत्ता हाथ में आती है तो मैं ऐसी सत्ता को चिमटे से भी छूना पसंद नहीं करता. नभी तो मरणादस्मि केवलम दूषितो यशः. भगवान राम ने कहा था मैं मृत्यु से नहीं डरता, अगर डरता हूं तो बदनामी से डरता हूं, लोकापवाद से डरता हूं. सुखवर्धामध्ये जाता जाता आज अटलजींची एक सकारात्मक कविता. गीत नहीं गाता हूं पासून ते गीत नया गाता हूं हा अटलजींचा सकारात्मकतेचा प्रवास. ऐकूया त्यांची ही कविता त्यांच्या शब्दात. गीत नहीं गाता हूं, बेनकाब चेहरे हैं, दाग बड़े गहरे हैं, टूटता तिलस्म आज सच से भय खाता हूं. गीत नहीं गाता हूं, गीत नहीं गाता हूं. लगी कुछ ऐसी नजर, लगी कुछ ऐसी नजर, बिखरा शीशे सा शहर,
अपनों के मेले में मीत नहीं पाता हूं, गीत नहीं गाता, गीत नहीं गाता। फिर ये विश्वासघात की कल्पना है, पीठ में छुरी सा चांद, पीठ में छुरी सा चांद राह हो गया रेखा फांद, मुक्ति के क्षणों में बार बार बंध जाता हूं, गीत नहीं गाता, गीत नहीं गाता। लेकिन परिस्थिति बदली, मनस्थिति बदली, कवि ने कहा कि मैं लिखूंगा, और कवि ने लिखा, गीत नया गाता हूं, गीत नया गाता हूं, टूटे हुए तारों से फूटे वासंती स्वर, पत्थर की छाती में उगाया नव अंकुर, झरे सब पीले पात कोयल की कुहक रात, प्राची में अरुणिमा की रेख देख पाता हूं, गीत नया गाता हूं, गीत नया गाता हूं। इसका अंतिम है, टूटे हुए सपने की सुने कौन सिसकी, टूटे हुए सपने की सुने कौन सिसकी, अंतर को चीर व्यथा पलकों पर ठिठकी, हार नहीं मानूंगा रार नहीं ठानूंगा, काल के कपाल पर लिखता मिटाता हूं, गीत नया गाता हूं, गीत नया गाता।